नमस्कार मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे शिफ्ट रजिस्टर। याच्या आधी आपण फ्लिप फ्लॉप स्टडी केलेला आहे। फ्लिप फ्लॉप हा सिंगल बिट मेमरी स्टोरिंग डिवाइस आहे। आपण डिफरंट टाइप्स ऑफ फ्लिप फ्लॉप्स पण बघितले, एसआर फ्लिप फ्लॉप, जेके फ्लिप फ्लॉप, डी फ्लिप फ्लॉप, टी फ्लिप फ्लॉप, त्यासोबतच त्याचं एक्साइटेशन टेबल, ट्रूथ टेबल, स्टेट डायग्राम या सर्व गोष्टी बघितलेल्या आहेत। तर आज आपण आता त्याचं ऍप्लिकेशन बघणार आहोत। फ्लिप फ्लॉपचा वापर आपण मेमरी एलिमेंट म्हणून करत असतो। हा एक सिंगल बिट स्टोरेज डिवाइस आहे। तर आपण जेव्हा ग्रुप ऑफ फ्लिप फ्लॉप्स एकमेकांना कनेक्ट करतो, तर त्या ठिकाणी त्या ग्रुप ऑफ फ्लिप फ्लॉपला आपण म्हणत असतो रजिस्टर। रजिस्टर म्हणजे सिम्पली अ ग्रुप ऑफ फ्लिप फ्लॉप्स विच कॅन स्टोअर द डाटा, जो डाटा स्टोअर करण्यासाठी वापरला जातो। तर आता या स्टोअर डाटाचा वापर आपण कशा पद्धतीने करत असतो, तर मी आपण हे समजून घेऊया। पहिले समजून घ्या की कोणकोणत्या प्रकारचे शिफ्ट रजिस्टर्स आपल्यापाशी अवेलेबल आहेत। तर शिफ्ट रजिस्टर एकतर सिरियल इन आणि सिरियल आउट या टाइपचा असतो। म्हणजे सपोज चार फ्लिप फ्लॉप्स या ठिकाणी कनेक्टेड आहेत आणि या ठिकाणी हा डाटा शिफ्ट होतोय, जसं की लेफ्ट पासून हा डाटा शिफ्ट होतो राईट डायरेक्शनला, किंवा राईट साईड पासून हा डाटा शिफ्ट होतोय लेफ्ट डायरेक्शनला, बट इट इज कॉल्ड एज अ सिरियल इन सिरियल आउट। म्हणजे डाटा हा एकतर लेफ्ट साईडनी इन करेल किंवा राईट साईडनी इन करेल आणि तो शिफ्ट होत जाईल। तशाच प्रकारे नेक्स्ट जो आहे तो सिरियल इन आणि पॅरलल आउट। म्हणजे या ठिकाणी हा डाटा एकतर लेफ्ट साईडनी इन करेल किंवा राईट साईडनी इन करेल, पण आउट हा पॅरलली करेल। म्हणजे सर्व फ्लिप फ्लॉपचे आउटपुट हे तुम्हाला पॅरलली मिळणार आहे। नेक्स्ट आहे पॅरलल इन सिरियल आउट। या ठिकाणी तुम्ही पॅरलली इनपुट देणार आहात प्रत्येक फ्लिप फ्लॉपला इंडिव्हिज्युअल, आणि त्याच्यानंतर तुम्हाला सिरियली त्यांचा आउटपुट मिळणार आहे। आणि लास्ट आहे पॅरलल इन पॅरलल आउट। म्हणजे पॅरलली आपण इनपुट देणार आणि पॅरलली सर्व फ्लिप फ्लॉपमधून हा डाटा आपल्याला आउटपुटला मिळणार। नॉर्मली हे ॲप्लिकेशन आपण डे टू डे लाईफमध्ये बघत असतो। एखाद्या स्टोअरवर डिजिटल डिस्प्ले लावलेला असेल आणि त्या डिजिटल फ्लेक्समध्ये त्या स्टोअरचं नाव असेल, सपोज नाव असेल आर्चीज गॅलरी, आणि त्या आर्चीज गॅलरी हे नाव त्याच्यात कंटिन्यू रोटेट होत आहे। मग भलेही ते कधी कधी लेफ्टनी रोटेट होणार आहे, कधी राईटनी रोटेट होणार आहे, किंवा बॉटमनी वरती डिस्प्ले करणार आहे। तो जो डिस्प्ले आहे त्या डिस्प्लेमध्ये हे जे नाव कंटिन्युअसली रोटेट होत आहे, मग भले ते लेफ्टनी असो किंवा राईटनी असो किंवा बॉटमनी असो किंवा टॉपवरून खाली असो, तर दिस इज नथिंग बट अ शिफ्ट रजिस्टर। हे मेन ॲप्लिकेशन आहे शिफ्ट रजिस्टरचं। आणि आर्चीज हे जे नाव त्याच्यामध्ये आतमध्ये आपण स्टोअर केलेलं आहे ते म्हणजे आपला डाटा। तर आता हा डाटा कशा पद्धतीने आपण रोटेट करतो, तर तशा प्रकारचे हे डिफरंट टाईप्स ऑफ शिफ्ट रजिस्टर असतात। आणि ह्या शिफ्ट रजिस्टरचा वापर काय म्हणून केला जातो, तर त्याचे ॲप्लिकेशन्स आहेत इट्स अ यूज ॲज अ टेम्पररी डाटा स्टोरेज। हा टेम्पररी डाटा स्टोअर म्हणून केला जातो। जसं की मी म्हटलं की आपण आर्चीज हे नाव ठेवलेलं आहे, तर हा एक टेम्पररी डाटा स्टोअर केलेला आहे। उद्या जर आपल्या शॉपचं नाव चेंज झालं तर आपण त्याच्यात बस डाटा आपल्याला आर्चीजच्या ऐवजी सचिन्स गॅलरी असंही टाकता येईल। सो इट इज नथिंग बट अ टेम्पररी डाटा स्टोरेज। नेक्स्ट मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन। मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजनसाठी पण याचा वापर केला जातो की आपण दोन डाटा हे एक प्लेसवर डाटा घेतो। सपोज आपण कॅल्सियममध्ये पण डाटा घेत असताना काय करतो, तर 25 × 3, सो 25 × 3 करताना आपण दोन डाटाज वापर करत असतो। तर अशा ठिकाणी आपल्याला मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजनसाठी याचा वापर केला जातो। नेक्स्ट ॲज अ डिले लाईन, डिले लाईन म्हणून पण याचा वापर केला जातो, कारण की हा डाटा जो शिफ्ट होणार आहे, तर त्याच्यानंतर की आपण जर आपण त्या ठिकाणी जर आपल्याला डाटा काही पाठवायचा आहे किंवा नाही पाठवायचा, त्याच्यानुसार आपण त्याच्यामध्ये इनपुट्स देऊ शकतो 0 किंवा 1, सो दॅट इज नथिंग बट इट इज यूज ॲज अ डिले लाईन। नेक्स्ट इट इज ऑल्सो यूज ॲज अ सिरियल टू पॅरलल कन्व्हर्टर। जसं की या ठिकाणी आपण बघितलं सिरियल इनपुट आणि पॅरलल आउटपुट, किंवा पॅरलल इनपुट सिरियल आउटपुट, तर याचा वापर आपण सिरियल टू पॅरलल और पॅरलल टू सिरियल कन्व्हर्टर म्हणून पण करू शकत असतो। त्यासोबतच मेजर ॲप्लिकेशन्स जे आहेत ते आहेत रिंग काउंटर। आपण हे कॉम्बिनेशन ॲज अ रिंग काउंटर म्हणून यूज करतो। नॉर्मली आपण जर इनपुट आणि आउटपुट ह्या दोघांना क्लब केलं तर ॲटोमॅटिकली हा डाटा याच्यातच रोटेट होत राहणार। म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं आर्चीज गॅलरी हे नाव कंटिन्युअसली रोटेट होतं। हां, आता त्या ठिकाणी ते कशा पद्धतीने रोटेट करायचं, भले ते लेफ्टपासून राईटला किंवा राईटपासून लेफ्टला, इज अ डिफरंट थिंग। तर त्याचा मेन ॲप्लिकेशन आहे रिंग काउंटर। त्यासोबतच ट्विस्टेड रिंग काउंटर और जॉन्सन काउंटर हेही एक शिफ्ट रजिस्टरचं ॲप्लिकेशन आहे। आणि लास्टला सिरियल डाटा ट्रान्सफर। तर हे आपले आहेत ॲप्लिकेशन्स ऑफ शिफ्ट रजिस्टर। आता आपण एक डिझाईन करणार आहोत 4-bit सिरियल शिफ्ट रजिस्टर, ज्याच्यामध्ये आपण त्याला 4-bit सिरियल इनपुट डाटा देऊया आणि तो डाटा कशा पद्धतीने शिफ्ट होत जातो हे आपण टायमिंग डायग्रामने समजून घेऊया।
आता आपण बघणार आहोत एक 4 बिट सीरियल इनपुट सीरियल आउटपुट शिफ्ट रजिस्टर। याच्या आधी आपण समजून घेतलंय रजिस्टर म्हणजे काय, तर ग्रुप ऑफ फ्लिप फ्लॉप म्हणजे रजिस्टर। या ठिकाणी आता मी 4 फ्लिप फ्लॉप्स घेतलेले आहेत आणि हा डाटा 4 बिटनी शिफ्ट होणार आहे, म्हणून याला म्हटलेलं आहे 4 बिट सीरियल इनपुट सीरियल आउटपुट शिफ्ट रजिस्टर। तर या ठिकाणी हा शिफ्ट रजिस्टर कशा प्रकारचा आहे, तर या ठिकाणी मी इनपुट लेफ्ट साइडने दिलेलं आहे आणि आउटपुट आपल्याला राईट साइडला मिळणार आहे। सो इट्स अ लेफ्ट इन आणि राईट आउट, डाटा हा लेफ्टनी शिफ्ट करणार। या ठिकाणी आपण डी फ्लिप फ्लॉपचा वापर केलेला आहे। डी फ्लिप फ्लॉपचा वापर आपण याच्यासाठी केलेला आहे की डी फ्लिप फ्लॉपला आपण जे इनपुट दिलेलं आहे तेच आपल्याला आउटपुटला मिळणार आहे, म्हणजे हा डाटामध्ये जास्त काही प्रोसेस करत नाही, त्याच्यामुळे आपण डी फ्लिप फ्लॉपचा वापर शिफ्ट रजिस्टरमध्ये करत असतो। तर आता या ठिकाणी डी फ्लिप फ्लॉप हा फर्स्ट फ्लिप फ्लॉप आहे, याला आपण 0 फ्लिप फ्लॉप नाव दिलं आहे D0। या फ्लिप फ्लॉपचं जे आउटपुट आहे ते नेक्स्ट फ्लिप फ्लॉपच्या इनपुटला कनेक्ट आहे, म्हणजे याचा अर्थ Q0 हा D1ला कनेक्ट आहे। तशाच प्रकारे सेकंड फ्लिप फ्लॉपचं जे आउटपुट आहे ते थर्ड फ्लिप फ्लॉपला म्हणजे D2ला कनेक्ट आहे, आणि थर्ड फ्लिप फ्लॉपचं जे आउटपुट आहे Q2 हे फोर्थ फ्लिप फ्लॉपच्या इनपुटला कनेक्ट आहे D3ला, आणि त्याच्यानंतर आपण Q3 पासून आउटपुट घेणार आहोत। आता या ठिकाणी आपण जे इनपुट देणार आहे ते म्हणजे 5 व्होल्ट सप्लाय किंवा ॲज अ बायनरी 1 या ठिकाणी इनपुट देणार आहे। तर मी या ठिकाणी इनपुट कन्सिडर केलेलं आहे, जसं काय 1 इनपुट 1, पहिल्या क्लॉक पल्समध्ये मी हा 1 पाठवणार, नंतरच्या क्लॉक पल्समध्ये हा 0 0 आणि 1, असं आपण याला कन्सिडर करू शकतो 1 0 0 1। हा एक इनपुट सिक्वेन्स मी याला इनपुट म्हणून देणार होतो। तर आता मी हा जो 1 दिलेला आहे, जेव्हा मी आता हा 1 देणार आहे तर त्यानुसार आता प्रिव्हियसली या फ्लिपफ्लॉपमध्ये काहीच आउटपुट नाही आहे असं आपण कन्सिडर करून चालूया। या ठिकाणी क्लॉक जी आहे ती सर्व फ्लिपफ्लॉप्सला आपण एकच क्लॉक कनेक्ट केली आहे, म्हणून याला आपण म्हणतो सिंक्रोनस कनेक्शन। हे सिंक्रोनस कनेक्शन आहे कारण की हे सगळे एकसोबत चालणार आहे। सिंक्रोनसबद्दल सांगायचं म्हणजे सिम्पल एक उदाहरण घ्यायचं म्हणजे सपोज बेल वाजल्यानंतर सर्व विद्यार्थी हे क्लासमध्ये येतात, त्यासोबतच शिक्षक देखील क्लासमध्ये येतात, सो दे आर नथिंग बट अ सिंक्रोनस, अशा प्रकारचं आपण त्याला म्हणू शकतो। जसंच दुसरी बेल झाली की तुम्हाला माहिती असतं की शिक्षक हे बाहेर जाणार, दुसरे शिक्षक हे आत येणार, सो इट इज नथिंग बट अ सिंक्रोनस ऍक्टिव्हिटी। आणि सिंक्रोनस कशानुसार, तर क्लॉक, क्लॉक म्हणजे काय, तर बेल वाजली सगळेजण आतमध्ये आले, त्याच्यानंतर कॉलेज सुटायची बेल झाली सगळेजण बाहेर गेले, सो दॅट इज नथिंग बट इट्स अ सिंक्रोनस ऍक्टिव्हिटी बट फॉलोड बाय वन क्लॉक पल्स। तर या ठिकाणी हे क्लॉक आपण त्याचा वापर करत आहे, त्याचा अर्थ हे क्लॉक सगळ्यांना दिलेली आहे सिंक्रोनस करण्यासाठी। त्यातल्यासोबत या क्लॉकला इथं बबल नाही, याचा अर्थ हा पॉझिटिव्ह एज ट्रिगर्ड आहे, म्हणजे हा फ्लिप फ्लॉप हे सगळे फ्लिप फ्लॉप हे पॉझिटिव्ह एज ट्रिगर आहे, म्हणून या ठिकाणी मी या पॉझिटिव्ह एज ट्रिगर या ठिकाणी दाखवलेला आहे। म्हणजे या सर्व फ्लिप फ्लॉपचं आउटपुट जेव्हा फक्त पॉझिटिव्ह पल्स त्याला मिळेल, पॉझिटिव्ह एज ट्रिगर जेव्हा होईल त्याच वेळेस हे आउटपुट शो करणार आहे। आता सर्वप्रथम जेव्हा मी डाटा इनपुट करेन तर पहिल्या क्लॉक पल्समध्ये हा डाटा पहिल्या फ्लिप फ्लॉपच्या आतमध्ये जाईल, त्याच्यामुळे मला सर्व फ्लिप फ्लॉपला आउटपुट हे 0 मिळणार। सर्व फ्लिप फ्लॉपचे आउटपुट आता हे 0 झाले। सेकंड जेव्हा क्लॉक पल्स आली, जेव्हा सेकंड क्लॉक पल्स आली तर आता 1च्या ऐवजी फ्लिप फ्लॉपमध्ये 0 जाणार, म्हणजे या फ्लिप फ्लॉपमध्ये 1च्या ऐवजी आता 0 जाणार आहे, पण जो आधीचा 1 आहे तो या ठिकाणी आउटपुटला येईल। तर या ठिकाणी हा 1 आउटपुटला येईल आणि तो आपल्याला या ठिकाणी तुम्हाला इथेही दिसू शकतो, असंही तुम्ही म्हणू शकता की तुम्ही या ठिकाणी जर चेक कराल तर या ठिकाणी तुम्हाला तो 1 मिळणार आहे। तर म्हणजे याचा अर्थ Q0 हा 1 होणार। तो कधीपर्यंत 1 राहणार, तर कारण की आता ऑलरेडी त्याच्या आतमध्ये 0 गेलेला आहे, म्हणजे या फ्लिपफ्लॉपमध्ये आता नेक्स्ट इनपुट 0 आहे, तर या ठिकाणी हा 1 राहील अप टू दिस टाइम। पण तोपर्यंत Q1 Q2 आणि Q3 हे 0 असतील। नेक्स्ट आता नेक्स्ट पॉझिटिव्ह एज ट्रिगर आली, नेक्स्ट या ठिकाणी आता 0 आलेला होता, आता हा 0 आउटपुटला डिस्प्ले होईल, हा 0 या ठिकाणी 0 करेल Q0ला। पण आता हा जो 1 आपल्याला या ठिकाणी पहिले आला होता तो 1 ह्या D1ला गेलेला आहे, आणि तो D1चा 1 आता Q1 मधून आपल्याला आउटपुटला मिळणार आहे, म्हणजे याचा अर्थ आता हा 1 होणार आहे। आता हा 1 झाला, त्यानंतर ऍक्च्युअल Q2 आणि Q3 हे ॲज इट इज राहतील। नेक्स्ट क्लॉक पल्स, नेक्स्ट क्लॉक पल्समध्ये काय होईल, ऑलरेडी ह्या ठिकाणी परत 0 दिलेला आहे,
हा जीरो कंटिन्यू करेल पण आता हा जीरो जो आहे हा जीरो डी वन ला आलेला जीरो हा क्यू वन ला आउटपुटला मिळाला त्याच्यामुळे क्यू वन हा जीरो होईल आणि क्यू टू क्यू टू या ठिकाणी आता वन होणार आहे क्यू टू वन असेल पण क्यू थ्री हा झिरो राहील नेक्स्ट क्लॉक पल्स मध्ये आता हा वन झिरो ला शिफ्ट करेल आणि क्यू थ्री हा वन ला शिफ्ट करेल तर याचा अर्थ आपला हा डाटा अशा पद्धतीने शिफ्ट होत चाललाय तो हा डाटा आपला शिफ्ट झाला तर यालाच आपण म्हणतो शिफ्ट रजिस्टर आता हा तर झालेला आहे शिफ्ट रजिस्टर जर मला सपोज डाटा हा अपोजिट डायरेक्शनला शिफ्ट करायचा असला असता म्हणजे मी राईट साईडने डाटा इनपुट देणार आणि लेफ्ट साईडने आउटपुट घेणार तर आपल्याला काय करायचं असतं तर आपल्याला जास्त काही प्रॉब्लेम नव्हता तर या ठिकाणी फक्त फ्लिपफ्लॉपची डायरेक्शन आपल्याला चेंज करायची होती म्हणजे आता या ठिकाणी क्यू झिरो किंवा डी झिरो तर फ्लिपफ्लॉप या ठिकाणी असेल डी झिरो डी वन डी टू आणि डी थ्री आणि त्यांचं आउटपुट हे एकमेकांना कनेक्ट करेल असेल तर त्यालाच म्हणतो आपण राईट टू लेफ्ट शिफ्ट त्यासोबतच जर आपल्याला याचा वापर करायचा आहे ॲज अ रिंग काउंटर तर सिम्पल आहे काहीच नाही हे जे आउटपुट आहे हे आउटपुट आपण या ठिकाणी जर इनपुटला कनेक्ट केलेलं आहे तर हा एक रिंग काउंटर म्हणून देखील काम करतो आणि हेच एक मेजर ऍप्लिकेशन आहे आपल्या शिफ्ट रजिस्टरचं ॲज अ रिंग काउंटर नेक्स्ट आपण बघणार आहोत जॉन्सन काउंटर थँक्यू